కరోనా వైరస్ యొక్క సందర్భంలో కర్ఫ్యూ కాలంలో గ్రాహకులకు కిరాణా దుకాణాల్లో సోషల్ డిస్టెన్స్ యొక్క మాధ్యమం నుండి అన్ని వస్తువులు అందిపడం జరుగుతున్న చిత్రం కనిపిస్తూ ఉంది. జీవనావశ్యక వస్తువుమే మోడలే కిరాణా దుకాణామే కరోనా పార్శ్వభూమిలో కశీ అవస్థ ఆహే ఆపణ యా ఠికాణీ పాహణార ఆహోత్. సద్యా ఆపణ ఆలో ఆహోత్ కౌతుమ్ చౌకతీల సుమంగల గృహవస్తు భాండారమే. యా ఠికాణీ దుకాణదార ఆహేత్ ఆపణ త్యాంచ్యాషీ అధిక మాహితీ జాణూన్ ఘేయా. मला सांगा कशा पद्धतीने रोजचा दिनक्रम चालतो, कशा ग्राहकांची गर्दी आहे आपल्या दुकानात? सध्या सकाळी आम्ही दुकान उघडतो 7 वाजता. 7 वाजता आले की कस्टमर 1-2-3 जण उभारलेले असतात. मग त्यानंतरनं तो फ्लो हळूहळू वाढत जातो. वाढल्यानंतर 1/2 तासानं कमीत कमी 15-20 कस्टमर येतात. मग त्यांना आम्ही लांब उभारायला सांगतो. पट्टी एकेकाची करायला लावतो. जसं माल आमचा होईल त्यांना देऊन टाकतो. त्यानंतर 1 by 1 एकेकांना येऊन माल त्यांना द्यायला लावतो. सध्या करोनाचा इफेक्ट वाढतो आहे जगामध्ये, देशामध्ये, भारतामध्ये. मग ह्या पार्श्वभूमीवर बाकी सेवा बंद केल्यात, फक्त अत्यावश्यक सेवा चालू आहेत. मग या अंतर्गत आपल्या इथे काय काय सामान मिळतं दुकानात? तसं घरगुती मालाचा सकाळी उठल्यापासूनच्या ज्या दैनंदिन गरजा आहेत ते सगळंच माल आपल्याकडे मिळतात. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत म्हणजे जे खायचे प्यायचे जे वस्तू आहेत ते सगळं आपल्यापाशी आहेत. मुबलक प्रमाणात ते सगळे वस्तू आपल्याकडे आहेत. असं काही ठराविक वस्तूंच्या किमती काय वाढल्या आहेत का, किंवा काय असं साठाबाजी चालू आहे, काळा बाजार काय आपल्या म्हणजे काय तुम्हाला वाटतं याबाबत? काळा बाजार असं म्हणता येणार नाही, कारण हा वरनं जे माल येतो आम्हाला ते तिथूनच वाढलेला आहे. त्यामुळं आम्हाला कसं आहे, आज जर सुप्रीम तेल जर आज पेपरमध्ये बघितलं मी, अगोदर होतं 90 रुपये, आता 110 रुपये म्हणतात. आता वरतीच 1105 रुपये जर होलसेलमध्ये जर ते रेट देत असेल, त्याचा खर्च जर 2-3 रुपये त्याची हमाली असेल, तर मला तसा 2 रुपयावर धंदा 110 रुपये विकावं लागणारच आहे. याबाबत ग्राहकांची कशी रिॲक्शन आहे, कशी प्रतिक्रिया येते तुम्हाला? रोष द्यावा लागतो ना ग्राहकांना काय सांगा? नाही, तसं तर अजून तर कोणी काय तसं काय बोलले नाही की बाबा रेट वाढलेत केलेत. फक्त एवढं म्हणतात की रेट वाढलेत का, हो आता ते वरणाचं माल वाढलेले आहेत रेट, त्यामुळे ते घ्यावं लागणार. मग असं गिऱ्हाईक कस्टमर म्हणत नाही की बाबा तुम्ही एवढे जास्त पैसे का घ्यायला की. आपण या ठिकाणी दुकानामध्ये वस्तू पाहिलात, त्या ठिकाणी सोशल डिस्टन्स ठेवला जातो आहे आणि योग्य ती काळजी घेऊन दुकानदार व्यवसाय करत आहेत आणि ग्राहकांचीसुद्धा रेलचेल थोड्याफार प्रमाणात दिसून येत आहे. कॅमेरामन रजनीकांत उपलंचसह यशवंतगुरु, वृत्तवेध न्यूज.